आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. दत्त कारखाना निवडणूक विरोधकांच्या प्रचाराला गणपतरावांनी फटकारलं. अरे गेटकेन आम्ही गाळतच नाही. शिरो तालुक्यातील धरणगुत्तीत दत्त कारखान्याच्या निवडणुकीसाठी प्रचाराची सभा सत्तारूढ पॅनलनं आयोजित केली होती. या सभेत गणपतराव पाटील यांनी विरोधकांना एक दणका लावला आहे. शिरोळी येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक संचालकांच्या निवडणुकीसाठी श्री दत्त शेतकरी विकास पॅनलची सभा धरणगुत्तीत आयोजित करण्यात आली होती. गणपतराव पाटील यांच्या विरोधकांनी गेटकेन ऊस गाळप होत असल्यानं ऊस उत्पादकांचं मोठं नुकसान होतंय असा गंभीर आरोप केला होता. या आरोपाला चोख प्रतिउत्तर गणपतराव पाटील यांनी दिलं आहे. 30,000 ते 40,000 टनाच्या कधी आणलेला आहे आणि तो देखील आणलाय. आमच्या समाजामध्ये कोणाचे संबंध असतील, कोणी अधिकारी असतील, काही डॉक्टर लोकांनी हाताळणाऱ्या संपर्क हे पेशंट तुम्ही बघा आणून बघा अशा काही लोकांचे जे असतील तेवढ्याच लोकांचे आम्ही गेटकेन ऊस घेतोय आणि ते 35,000 ते 40,000 टनाच्या वरती आम्ही गेटकेन ऊस कधी गाळत नाही. प्राधान्यानं आमच्या सभासदांचा ऊस लवकरात लवकर कसा आणला जाईल आणि ते कसं लवकर गाळून त्यांची जमीन खुली करता येईल किंवा कशा पद्धतीनं करता येईल हे बघण्याचा प्रयत्न आम्ही करावे. दत्त कारखान्याच्या प्रचाराच्या सभेला धरणगुत्तीत दत्त कारखान्याचे सभासद मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. सभासदांनी हात उंचावून गणपतराव पाटील यांच्या पॅनल बरोबर राहण्याचा निर्धार केला. यावेळी दत्तचे संचालक शेखर पाटील यांनीही मनोगत व्यक्त केलं. यापासून जे उपदार्थ आहेत त्या उपदार्थातून कसं जास्तीत पैसे मिळवता येतील आणि जास्तीत दर कसा देता येईल याकडे बघितलं गेलं पाहिजे. हे करत असेल तर बघितलं तर जी ठिकाण निर्मिती आहे जे बजार जे या स्पीड निर्मिती आहे पहिला स्पीड निर्मितीचा प्रकल्प टाकला आणि त्या स्पीड पासून परत ठिकाण निर्मितीचा प्रकल्प टाकला आणि त्यानंतर पहिला 8 मेगावॅटचं कोजनरेशन तयार केलं गेलं आणि आता परत 36 मेगावॅटचं कोजनरेशन तयार करण्याचं काम एखाद्या कारखान्याने केलेलं आहे. दत्त कारखान्याच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत धरणगुत्तीत वातावरण ढवळून निघालं. सभासद शेतकरी वेगवेगळ्या पक्षाचे राजकारणी आता सक्रियपणे गणपतराव पाटील यांच्या बाजूने आता भाग घेत आहेत. महानकारी न्यूज साठी धरणगुत्तीहून दत्तात्रय कदम